यशाची पहिली पायरी कोल्हापूर ARO नोव्हेंबरची तयारी आदर्श करिअर अकॅडमी सोबत 31 वर्ष देश सेवेच्या वाटेवर यशस्वी वाटचाल 20,000 जास्त यशस्वी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी साहसी करिअर निवडा सन्मानजनक जीवन घडवा प्रवेश सुरू आदर्श करिअर अकॅडमी बहादूरवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली संपर्क 94069555000 आणि 91 58 66 89 89। आपण लहान मुलांना जे काय आजार होतात ते आजार दूर करण्याच्या दृष्टिकोनातून नियमित लसीकरण कार्यक्रम राबवतो। यामध्ये जसं आपण क्षयरोग असेल, डांग्या खोकला, घटसर्प, पोलिओ हे जे आजार आहेत त्यासोबतच गोवर हा आजार, याच्यावरती आपण मुलांना लस देतो आणि त्यांना संरक्षित करतो। आता आपल्याला असं लक्षात येतं की महाराष्ट्राच्या काही भागामध्ये गोवरचे रुग्ण त्याच्यामध्ये आढळून येत आहेत, म्हणून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण जिल्ह्यामध्ये सुद्धा याची तयारी करतो आहे। सर्वसाधारणपणे गोवर हा आजार लहान मुलांच्यामध्ये होणारा हा आजार आपल्याला बघायला मिळतो की ज्या मुलांना आपण लसीपासून संरक्षित केलेलं नाही अशा मुलांना तो आजार बघायला मिळतो। यामध्ये मुलांना तीव्र ताप येणं, अंगावरती पुरळ येणं, त्याचबरोबर डोळे लालसर होणं अशी प्रमुख लक्षणं गोवर आजारामध्ये बघायला मिळतात। आणि ही आपण त्यांना उपचारात आणलं नाही मुलांना तर मुलांना निमोन्यासारखे आजार होऊन किंवा अतिसारासारखे आजार होऊन मुलांचा त्याच्यामध्ये मृत्यूसुद्धा होऊ शकतो। आणि यासोबतच अजीवनसत्वाची कमतरता गोवर आजारामध्ये होते, त्यामुळं बऱ्याच मुलांना रात आंधळेपणासुद्धा गोवर आजारानंतर येऊ शकतो। म्हणून आपण याचे खबरदारीचे उपाय जे आहेत ते उपाय म्हणजे आपल्याकडं जे लसीकरणाची सत्र जे वेगवेगळ्या ठिकाणी होतात, ज्याला आपल्या माता आपल्या मुलांना घेऊन त्या ठिकाणी जातात, तर त्या ठिकाणी आपण 9 महिने ते 12 महिन्यापर्यंत बाळ असताना त्याला आपण गोवरचा पहिला लस डोस देतो आणि त्यानंतर 16 महिन्यापासून ते 24 महिन्यापर्यंत बाळाला आपण दुसरा जो डोस आहे तो देतो। जिल्ह्यातील काम आपलं सर्वसाधारणपणे 90% पुढं जरी झालं असलं तरी देखील चुकून काही बाळं समजा राहिली असतील आणि जर बाहेरून असं गोवरचा एखादा लाभार्थी आपल्या गावात आला असेल तर ज्या बाळांना आपण लस दिलेली नाही अशा बाळांना हा आजार होतो। आणि त्यामुळे माझ्या नागरिकांना विनंती आहे की एस्पेशली मातांना विनंती आहे की आपल्या बाळांना आपण डोस कोणता दिला आहे, जर गोवरचा डोस द्यायचा राहिला असेल तर नजीकच्या आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्राशी ग्रामीण रुग्णालयाशी संपर्क साधावा आणि त्या आपल्या बाळांना गोवरची लस त्याच्यामध्ये आपण देऊन आपल्या बाळाचं गोवरपासून संरक्षण करावे। आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।